ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। कुडाळ नगरपंचायतीतर्फे 10 ऑक्टोबर पासून शहरात अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्यात आली, परंतु ही मोहीम अपेक्षेप्रमाणे पूर्ण झाली नाही। याबाबत नागरिकांमधून संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत। पाहूयात। अतिक्रमण करणाऱ्या सर्व स्टॉल धारकांना यापूर्वीच नोटीस पाठवण्यात आली होती। असं असूनही बाजारपेठेतील बरेच स्टॉल जैसे थे असल्याचं दिसून आलंय। नगरपंचायतीचे कर्मचारी प्रत्यक्ष कारवाईसाठी सायंकाळच्या सुमारास बाहेर पडले। उशिरा सुरुवात झाल्यामुळे नगरपंचायतीला संपूर्ण बाजारपेठेतील अतिक्रमण एका दिवसात पूर्णपणे हटवता आलं नाही। ही कारवाई अपूर्ण राहिली। या मोहिमेत नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी केवळ गटारांवरती केलेली अतिक्रमण हटवण्यावरती लक्ष केंद्रित केलं, मात्र मुख्य आणि मोठ्या अतिक्रमणांकडे दुर्लक्ष झाल्याचं चित्र आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।